हॅलो फ्रेंड्स, मी रेखा पवार हेल्दी अँड मेडिसिनल किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते दाखविणार आहे। त्यासाठी लागणारे आपल्याला साहित्य हे 2 वाटी डिंक आहे, 2 टेबलस्पून खसखस आहे, 1 वाटी मगज बी आहे, 1 वाटी हलीम आहे, 1 वाटी अक्रोड आहे, 1 वाटी बदाम आहे, 1 वाटी काजू आहे, 1 वाटी पिस्ताशो आहे, 2 वाट्या हे सुके काळी खारीक आहे। हे मी खलबत्त्यामध्ये कुटून याची मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली आहे। हे 2 वाट्या सुके खोबरे आहे, हे किसणीवर बारीक किसून घेतलेले आहे। आणि जसं आपल्याला गोड लागतं त्या प्रमाणात गुळ घ्यायचा आहे, पण वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर आपण 2.5 वाटी 2 ते 2.5 वाटी आपल्याला गुळ लागणार आहे। आपल्याला आवश्यकतेनुसार साजूक तूप लागणार आहे। 2 वाट्या मी मखाने घेतलेले आहे। ही वाटी दाखवली आहे ना, हे वाटीचं प्रमाण। हे 2 वाट्या मखाने घेतलेले आहे। आणि हे 3 वाटी गव्हाचे पीठ आहे। गहू बारीक गॅसवर भाजून हे याची मी रव्यासारखी पावडर केलेली आहे। एकदम आपलं गव्हाचं पीठ असतं तसं नाही करायचं, ही रव्यासारखी पावडर केलेली आहे। आणि आपल्याला जायफळ वेलचीची पावडर लागणार आहे, 1 टेबलस्पून लागणार आहे। 1 टेबलस्पून आपल्याला सुंठ पावडर लागणार आहे, 1 टेबलस्पून आपल्याला तीळ लागणार आहे। आणि ही पिंपळी आहे, ही आयुर्वेदिकच्या दुकानात बनसारीच्या दुकानात आपल्याला भेटते। आणि ही खोकल्यासाठी रक्त वाढण्यासाठी खूप याचे म्हणजे गुणधर्म खूप आहेत। तर ही पिंपळी आहे, मागच्या वेळी मला भेटली नव्हती पण आता मला भेटलेली आहे। तर ही 1 टेबलस्पून घ्यायची आहे। तर मी हिची पावडर करणार आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे पावडर नाही केली, हिची पावडर करणार आहे। ही 1 टीस्पून घ्यायची, जास्त नाही घ्यायची, 1 टीस्पून घ्यायची। आता ही पिंपळी आपली कमी आहे ना, तर आपण ही मिक्सरला आता वाटून घेऊया। ही पिंपळी, ही वेलची आहे, 4-5 आहे, अख्ख्या वेलची आहे तरी चालतं। आणि साखर आहे त्याच्यामध्ये। आणि ही सुंठ पावडर आहे 1 टेबलस्पून। काही मखाने आहेत, हे आपण सुकेच भाजून घ्यायचे। हे आपल्याला बारीक गॅसवर भाजायचे आहेत। प्रत्येक वस्तू आपल्याला बारीक गॅसवरती भाजायची आहे। फास्ट गॅसवर भाजलं तर मखाने पडदेशी जळणार आणि लाल होणार, त्यामुळे आपण ते बारीक गॅसवरतीच भाजायचे आहेत। गॅस लो ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच भाजायचे आहेत। डिंकाचे लाडू हे हिवाळ्यात खाल्ले पाहिजेत, खूप पौष्टिक असतात। आपल्या कमरेसाठी, गुडघ्यांसाठी, सांधेदुखीसाठी डिंका हा खूप चांगला असतो। त्यामुळे आपल्याला मेथीचे लाडू पण बनवून खाल्ले पाहिजे, डिंकाचे लाडू पण बनवून खाल्ले पाहिजे। मी मेथीच्या लाडूंचा व्हिडिओ पहिला टाकलेला आहे यूट्यूबवरती, तुम्ही जरूर पहा त्याची रेसिपी। आणि आता हे डिंकाचे लाडू करत आहे। थोड्या प्रमाणात तुम्हाला पाहिजे ना, म्हणून मी सगळं थोडं प्रमाण घेतलेलं आहे, नाही तर माझं नेहमी जास्त असतं प्रमाण बनवण्याचं। ते आता मखाने एवढे दिसतात ना, पण ह्याची पावडर केली काही फार कमी होतात, हे नुसते आतून फुललेले असतात ना। त्याच्यामुळे हे 2 वाटी घ्यायचे आणि चांगले बारीक गॅसवरती भाजायचे। भाजण्याला आणि तळण्याला वेळ लागतो ना, पण तुम्ही बारीक गॅसवर भाजाल तर याच्यामध्ये जे पण न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ते सगळं व्यवस्थित तुम्हाला भेटणार लाडवामध्ये। तर तुम्ही घाई गडबडीत करायला गेलात आणि मीडियम गॅसवर किंवा फास्ट गॅसवर करायला गेलात तर वस्तू ह्या जळून जातात। आपण जे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत ना ते जळायला लागतात। त्याच्यामुळे आहे ना, आपण स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे। आता हे मखाने भाजून झालेले आहेत, हे मी मिक्सरमध्ये काढून घेते, जरा थोडं थंड करते आणि मिक्सरवरती वाटून घेते, पावडर करून घेते। मखान्याची आता मिक्सरवरती भरड काढून घेऊया। आता आपण थांबून थांबून मिक्सर लावणार आहोत, म्हणजे मखान्याची एकसारखी भरड निघेल। आता आपल्या मखान्याची भरड तयार आहे। आता आपण गॅस लावून घेतलाय, गॅसवरती आपण पहिले भाजून घेऊया। आता हे हलीम आहे, हे आपण भाजून घेऊया। सगळं आपल्याला बारीक गॅसवरती भाजायचं आहे। असे हलीम आहे ना, असं तडतड तडतड आवाज आला पाहिजे हलीमचा। असे तडतड आवाज येतो, ते फुटतात, असे फुटले तर हलीम असे भाजले पाहिजे।
पण असे जाळायचे नाही, असेच राहिले पाहिजे, त्यांचा कलर असाच राहिला पाहिजे. आता आपण खारीक भाजून घेऊया. आता खारीक भाजून घेऊया. ही खारीकची पावडर आहे, ही मी खलबत्त्यामध्ये कुटलेली आहे. बिया वगैरे याचे काढायच्या, त्याच्यामध्ये बिया असते आणि वरचं फुलं असतं ते काढून घ्यायचं आणि खलबत्त्यामध्ये कुटायची आणि मग मिक्सरला लावायची. डायरेक्ट जर लावायला गेलात बी काढून मिक्सरला तर मिक्सरचा ब्लेड हा तुटेल. त्याच्यामुळे खलबत्त्यामध्ये जरा कुटून घ्यायचं आणि मग मिक्सरला ह्याची बारीक पावडर करायची आणि ही भाजून घ्यायची, बारीक गॅसवर भाजून घ्यायची. आता आपले हे सुके काळे खारीक आहे, याची पावडर आहे. ही आपण बारीक गॅसवर भाजतोय ना, तसे हे सुकेच असतात, पण याच्यामध्ये थोडंफार मॉइश्चर असेल ना तर तेही निघून जाईल. त्याच्यामुळे हे आपण सुकच भाजायचं आहे. आणि हे सगळे ड्रायफ्रूटचे प्रकार आहेत ना, काही तळायचे आहेत, काही भाजायचे आहेत. पण सगळ्याला आपण जर म्हणजे तुपामध्ये तळत गेलो ना तर मग तुपाचं प्रमाण आहे ना लाडूमध्ये जास्त होणार आणि तुपाचं प्रमाण जास्त झालं की लाडू हे बसतात खाली. असे ठेवायला गेले की ते खाली बसतात, तसं नाही झालं पाहिजे. आता ही आपली बघा खारीक पावडर आहे ना, ही चांगली भाजून झालेली आहे. असा हिचा सुगंध, असा गोड सुगंध येतो. भाजत आली आहे ना की असं गोड सुगंध येतो. आता आपण ही काढून घेऊया. आता ही मगज बी आहे, कलिंगडाचे बी आहे, हे पण आपण भाजून घ्यायचे. आता आपली मगज बी आहे ना फुलली आहे, चांगली फुलली आणि अशी तडतड आवाज येतो त्याच्यातून, तडतड येतोय ना, अशी फुटते येते. अशी झाली पाहिजे बारीक गॅसवर. याला 2-3 मिनटं लागतात बारीक गॅसवर भाजायला आहे ना, 2-3 मिनटं लागतात. थोडंसं मॉइश्चर असतं ना याच्यामध्ये तर ते उडून जातं. अशी फुलते ना आणि असा तडतड आवाज यायला लागतो बीमधून. तोपर्यंत आपण ही खरपूस अशी खमंग भाजून घ्यायची, लगेच काढायची नाही. बारीक गॅसवर असा तडतड आवाज आला पाहिजे. अशी आपल्याला फुललेली दिसते, फुगते अशी ती वाफेने ना, अशी फुगते आणि मग तडतड करून फुटते, आपल्याला दिसते ती फुगलेली. तर आपण व्यवस्थित भाजायची. थोडंसं मॉइश्चर असतं ह्या बीमध्ये, तरी आपण चांगली आता आपली बी भाजून झालेली आहे. पण जाळायची नाही, म्हणजे जळले नाही पाहिजे. कोणतीही वस्तू अशी जळली नाही पाहिजे, एकदम खमंग भाजली पाहिजे. आता आपण ही काढून घेऊया. आणि कुणाकुणाला ही म्हणजे मिक्सरला लावून पण आवडतं बारीक पावडर करायला, पण मी अख्खीच ठेवते. ते लाडूमध्ये खाताना अशी क्रंची लागते ना, मग खूप छान लागते, त्याच्यामुळे अख्खीच ठेवते. आपल्या ड्रायफ्रूटसारखी, काजू बदामसारखी छान लागते. आता आपण पहिलं तीळ भाजून घेऊया. तीळ जरा 1 मिनिट आपले भाजून झाले ना, 1 मिनिट भाजायचे तिळाला. आता आपले तीळ आहेत ना खमंग असे परतले आहेत, भाजले आहेत. असा तडतड आवाज येतोय ना, मग आता आपण खसखस टाकायची. 1 मिनिट झाले ना की मग आपण खसखस टाकायची, कारण खसखस आहे ना लगेच जळते. म्हणून आहे ना खसखस आपण तीळ भाजून झाले ना की मग टाकायची. आणि परत 1 मिनिट आहे ना दोन्ही पण चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे परत तीळ पण भाजले जातात आणि खसखसही भाजले जाते. आणि खसखस जळत नाही तिळामुळे, तीळ संघ असतात ना मग जळत नाही. मग हे आपण बारीक गॅसवर अर्धा 1 मिनिट भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे, अर्धा 1 मिनिट. सगळ्या वस्तू आहेत ना ह्या सुक्याच असतात, ड्राय असतात, पण ह्यांचं सेल्फ लाईफ आपल्याला वाढवायचं आहे ना लाडूंचं, तर हे सगळं आपण भाजून घेतलं ना तर लाडवांचं सेल्फ लाईफ आहे ना हे वाढणार. आणि लाडू आहे ना तुम्ही किती दिवस ठेवा, 2-4 महिने ठेवा, फ्रीजमध्ये वर्षभर ठेवा, काही होत नाही, चांगलेचे चांगलेच राहतात. आता हे झाले आपलं, आपण हे काढून घेऊया. आता आपण सुके खोबरे थोडे भाजून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट, सुके खोबरे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडं ह्यांचं प्रमाण आहे ना तुम्ही वाढू शकता. आता मी आहे ना ही 1 वाटी सुके खोबरे घेतले ना, अजून 1 वाटी घेणार आहे सुके खोबरे, कारण थंडीमध्ये आहे ना हे सगळे तेलाचे पदार्थ आहेत, ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तेल आहे आणि हे थंडीमध्ये आपण खाल्ले पाहिजेत. आणि सुके खोबरे हे खूप चांगले असतात, लाडवामध्ये खूप छान पण लागतात आणि याच्यातून खोबरे तेलाचा एक सुंदर असा सुगंध यायला लागतो आणि लाडूही खूप चविष्ट होतात सुक्या खोबऱ्यामुळे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही 1च वाटी टाका, पण मी 2 वाट्या टाकते. आता मी 1 वाटी भाजून घेते आणि 1 वाटी परत भाजून घेते, पण ही बारीक गॅसवर भाजायचं, जाळायचं नाही सुकं खोबरं. आता आपले सुके खोबरे चांगले खमंग भाजून झालेले आहेत आणि एवढेच भाजायचे, कारण ते नंतर आहे ना त्याच्या हीटमध्ये, स्वतःच्या हीटमध्ये ते असे ब्राऊन होत राहतात, तर जास्त आपण ब्राऊन नाही करायचे, एवढेच भाजायचे. हे भाजलेत ना एवढेच असे भाजायचे, नंतर ते आपल्या हीटमध्ये असे ब्राऊन होत राहतात, म्हणून जास्त नाही भाजायचे, एवढेच भाजायचे. आता आपली दुसरी वाटी आहे ना, दुसरी वाटी पण मी घेतलं होतं ना खोबरं भरून, ते पण आपलं भाजून झालेलं आहे. आणि एवढंच भाजायचं, जास्त बघा हे कसं ब्राऊन झालं ना, एवढंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं, जाळायचं नाही. आता हे आपलं खोबरं पण कसं भाजून झालेलं आहे आणि ह्याच्यामधलं खोबरं आहे ना, आता हे आपण काढून घेऊया.
आता आपण कढईमध्ये आहे ना जास्तीचं तूप घेऊया आणि ह्याच्यामध्ये आहे ना आता मी ह्याच्यामध्ये 4 पळी आहे ना तूप काढून घेते. जरा तूप गरम झालं ना याच्यामध्ये आपण काजू तळून घेऊया. याच्यावर घ्यायचे असे झाल्यावर घ्यायचे आणि मग तेला सोडायचे. आता आपले काजू आहे ना असे खमंग असे तळलेत पण त्याचा कलर आहे ना असा बदलायचा नाही. असे टॅप टॅप करून आहे ना आपण काजू काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण बदाम तळून घेऊया. आता आपले बदाम कसे फुटले तेलामध्ये असा फटफट आवाज येतो ना तेलात फुटलेत बदाम असे खरपूस असे ते तळले गेलेले आहेत. असे बदाम तळले गेले पाहिजे म्हणजे असा चांगला आवाज येतो फुटलेला. आणि साईजमध्ये पण आहे ना ते असे फुललेले दिसतात बदाम असे फुगतात असे दिसतात. आता हे आपण काढून घेऊया. आता मी तुम्हाला जवळून दाखवते एखाद दुसरा बदाम फुटलेला कारण खूप गरम आहे ते खूप गरम आहे. हे बघा याच्यामध्ये त्याच्यात आहे दाखवते मी तुम्हाला. हे बघा असे फुटलं ना बदाम असे फुटलेत ना असे फुटतात आणि असे फुगतात असे तळायचे. आता आपण अक्रोड तळून घेऊया. आता आपले अक्रोड आहेत ना हे तळून झालेले आहेत. हे पण आपण काढून घेऊया. तळून झालेले आहेत खरपूस असे तळलेले आहेत. त्यांचा असे तळलेत ना खरपूस असे दिसतात असे मध्ये आहेत ना मध्ये हे असे खरपूस तळले गेलेले आहेत. असे तळले गेले पाहिजे आणि कलर थोडासा लाईटली असा चेंज होतो जास्त नाही थोडासा कलर चेंज होतो. आता हे पिस्ताशिव आहेत हे आपण तळून घेऊया. आणि पिस्ताशिव आहे ना सारखं कंटिन्यू स्टर करत राहायचं हलवत राहायचे पिस्ताशिव कारण त्यांचा तो ग्रीन कलर आहे ना नॅचरल कलर तो चेंज नाही झाला पाहिजे कारण हे लवकर जळतात. आणि हे पडदेशी टाकायचे आणि एक अर्ध्या मिनिटातच काढायचे कारण तेल आपलं गरम असतंच ना तर हे लगेच काढायला घ्यायचे. असा हिरवाच कलर राहिला पाहिजे त्यांचा असे काढायला घ्यायचे. आणि तेल सगळं आपल्या थाळीतून खाली येतं टॅप टॅप करून खाली येतं. आता आपण आहे ना डिंक आता आपण कढईमध्ये 3 पळी तेल घेतलेलं आहे जास्तीचं तेल घेतलेलं आहे. आता आपण एक मोठ्याच्यात डिंक टाकूया. आणि डिंक असा हलवून घेऊया. असा फुलून घ्यायचा डिंक. डिंक असा पूर्ण फुलला पाहिजे. असा दुधासारखा दिसतो ना असा नाही तर ट्रान्सपरंट झाला पाहिजे पाण्यासारखा झाला पाहिजे. पाणी कसं असतं पाण्यासारखं ट्रान्सपरंट फुलला पाहिजे डिंक. म्हणजे तो आपण लाडू बांधताना आहे ना सहज बांधता लाडू बांधतानाच त्याच्यात तो फुटतो. आपल्याला काही वेगळं असं मिक्सरला लाव किंवा वाटून घे हे करावं लागत नाही. एकदम बलूनसारखा फुलतो डिंक. असा एकदम बलून कसं फुलतं एकदम पांढरा फटक असा मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा असा डिंक झाला पाहिजे. हे बघा असा फुलला पाहिजे. हे कसं एकदम ट्रान्सपरंट दिसतंय ना बलूनसारखं. हे बघा खूप गरम आहे हे ना बलूनसारखा असा फुलला पाहिजे डिंक. असा पूर्ण डिंक असा फुलला पाहिजे आणि जळाला नाही पाहिजे. एकदम ट्रान्सपरंट झाला पाहिजे डिंक असा. मग आपल्याला तो मिक्सर लावायची गरज नाही किंवा कशाने वाटूनही घ्यायची गरज नाही कारण डिंक पूर्ण फुलतो ना. आपण लाडू बांधता आहे ना डिंक असा लाडू बांधताना त्याच्यात फुटतो आणि खाताना लाडूमध्ये आला का तो क्रंची असा लागतो. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना असा पूर्ण फुलून घ्यायचा डिंक पण जाळायचा नाही कारण तुम्ही फास्ट गॅसवर केलात तर डिंक जळतो असा गुलाबी होतो नंतर त्याचा ब्राऊन कलर लाल कलर असे व्हायला लागतात आणि डिंक असा एकसारखा तळला पण जात नाही. असा डिंक एकसारखा तळला गेला पाहिजे म्हणून आपण जास्तीचं तूप घेतलं कारण हे तूप उरलं ना त्याच्यामध्ये आपण पीठ भाजून घेणार आहोत. म्हणून असा डिंक पूर्ण फुलून घ्यायचा चांगला असा फुलला पाहिजे. असा त्याच्यात तड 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 आवाज येतो डिंक फुलताना. डिंकाचा कलर आहे ना हा बदलला नाही पाहिजे पाण्यासारखा झाला पाहिजे. डिंक पाण्यासारखा असा फुगून वर आला पाहिजे. हे बघा पाण्यासारखा कसा फुगलाय ना हा नुसता असं टक केलं तरी तो फुटतो. पीठ आहे ना हे गव्हाचं पीठ हे बारीक गॅसवर मी हे गहू भाजून ह्याचं चक्कीमधून रव्यासारखं रवा असतो ना आपला बारीक रवा असं हे पीठ मी दळून आणलेलं आहे. आणि हे सुकं पीठ पहिल्यांदा मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. सुकंच पीठ पहिलं आपण अर्धा तास भाजायचं. हे अर्धा तास भाजून झालं तर नंतर आपल्याला तुपावरती अर्धा तास भाजायचं. असं हे खमंग भाजायचं बारीक गॅसवर भाजायचं. याला टाईम लागतो पण तेवढं दाखवता येत नाही ना म्हणून सांगते मी. हे पहिलं पीठ आहे ना अर्धा तास भाजून घेतलंय. आता हे आहे ना तुपावरती भाजून घेणार. आता हे पिठामुळे आहे ना रव्यासारखं पीठ असल्यामुळे आहे ना ते लाडूची बाइंडिंग आहे ना खूप छान येते. एकसारखे येते लाडू एकसारखे बांधता येतात. आपले लाडू म्हणजे फसत नाही चुकत नाहीत व्यवस्थित एकसारखे बांधले जातात. आपण जास्तीचं तूप घेतलं होतं ना आता हे जास्तीचं तूप आहे ना आता हे आपले तूप आहे ना हे ड्रायफ्रूट तळलेलं तूप आहे डिंक तळलेलं तूप आहे ना. आता हे लागेल ना तसं आपण पिठामध्ये टाकायचं आणि पीठ भाजून घ्यायचं. आता हे तूप टाकले ना की हे पिठाच्या ना अशा गुठळ्या होतात
पण आपण पहिल्यांदा अगोदर पीठ भाजलेलं ना अर्धा तास, त्यामुळे आपलं नंतरचं पीठ हे लवकर भाजलं जातं, एकसारखं भाजलं जातं. मग आपण बारीक गॅसवर तूप टाकलंय ना, हे बारीक अशा याच्या गुठळ्या अशा अशा फोडत राहायच्या, अशा हळूहळू ह्या गुठळ्या अशा फोडून काढायच्या आणि पीठ आहे ना एकसारखं भाजून घ्यायचं तुपामध्ये. आणि तूप आहे ना लागल तसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कोणतंही प्रमाण जास्त नाही, सगळं एकदम व्यवस्थित प्रमाणात असतं. म्हणजे तुमचे लाडू कधी फसणार पण नाही आणि कधी तुम्हाला लाडू बांधायला पार म्हणजे घरातल्यांचीच फौज फाटा लागणार नाही, जास्त माणसं लागणार नाही, तुम्ही एकटेही लाडू बांधू शकता. भर टिकतात. तुम्हाला लागेल तसं डब्यामध्ये काढून बाहेर ठेवायचे आणि ते संपत आले का परत फ्रीजमधून काढायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे तुम्ही लाडू आणि जसे जसे लागेल ना तसे काढून घ्यायचे आणि खायचे. खूप हेल्दी पौष्टिक असे लाडू असतात डिंकाचे लाडू. डिंका हा खूप चांगला असतो आणि हिवाळ्यामध्ये तर डिंकाचे लाडू हे खाल्लेच पाहिजे, मेथीचे पण लाडू खाल्ले पाहिजेत. पण ही बनवण्याची जरा पद्धत आहे ना ही व्यवस्थित जमली पाहिजे. हे तुम्ही एकदम व्यवस्थित प्रमाण बघितलं ना आणि केलं तर तुमचं कधीच लाडू फसणार नाहीत, चुकणार नाहीत, तुम्हाला जास्तीची माणसंही लागणार नाहीत. किंवा तुमचे लाडू झाल्यावरती तूप जास्त झालं तर लाडू खाली बसतात तर तेही बसणार नाहीत. आणि तुम्हाला आता मी हे वाटीने प्रमाण दाखवलेलं आहे, पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे ना याचं ग्राममध्ये आहे ना किती ग्राममध्ये लागतं, किलोमध्ये, अर्धा किलो, पाव किलो असं लागतं ना, हे प्रमाण पण मी लिहून देणार आहे. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ना हा जरूर बघा. याच्यामध्ये ना मी पूर्ण डिटेलमध्ये सांगत असते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जसं आता सांगते ना तसं सगळं लिहून पण तिथं देते. तर तुम्ही जरूर डिस्क्रिप्शन बॉक्स बघा आणि थोड्या प्रमाणात हे लाडू करून बघा. हे प्रमाण थोडंच आहे, लाडवांचं प्रमाण आहे ना हे खूप मी थोडं ठेवलेलं आहे. तर तुम्ही जरूर बघा, बनवा, खूप हेल्दी पौष्टिक असे लाडू होतात. आता मी याच्यात आहे ना थोडं अजून तूप टाकून घेत आहे. आपल्याला जसं लागेल ना तसंच टाकायचं, जास्तीचं टाकायचं नाही. आणि तूप टाकले ना पीठ असं आहे ना गोळे गोळे होतात. तर जसं जसं तुम्ही भाजत जाणार ना, अर्धा तास तरी लागतो भाजायला. तर जसं जसं तुम्ही भाजत जाल ना तसं तसं पीठ आहे ना एकदम रवाळ असं होऊन जातं, सुटसुटीत होऊन जातं आणि खमंग भाजलं जातं. आणि आता पिठाचा आहे ना घरभर असा मस्त खमंग असा सुगंध यायला लागलेला आहे. गव्हाच्या पिठाचा, गव्हाचं पीठ आणि तूप यांचा खूप सुगंध असा छान यायला लागलेला आहे. तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्यायचा. आणि पीठ पण बघा कसं असं रवाळ दिसायला लागलेलं आहे ना, असं आपल्या गव्हाच्या पिठासारखं नाही आहे. म्हणून ते रव्यासारखं दळून आणायचं चक्कीमधून, किलोभर दळून आणायचं आणि जसं तुम्हाला लागेल ना तसं तुम्ही घ्यायचं. आता हे मी खमंग असं भाजून घेते. आता आपलं हे पीठ असं खमंग असं भाजून झालेलं आहे, असं रवाळ झालं पाहिजे. असं मग अशी कशा गाठी दिसत होते ना असं रवाळ झालं पाहिजे असं. कारण तूप याच्यात सगळं ॲब्झॉर्ब केलं पिठाने, असं सगळं मुरलं तूप याच्यात, असं झालं पाहिजे. आता आपण हे आहे ना हे भाजलेल्या मिश्रणावर काढून घेऊया. आता हा अंजलीचा पोट आहे माझ्याकडे, याच्यामध्ये आहे ना मी काजूची भरड काढून घेणार आहे. पिस्ताशू यांची आपण या भांड्यामध्ये आहे ना भरड काढून घेऊया. कारण मिक्सरला आपण लावलं ना तर थांबून थांबून पण वाटलं की त्याची पावडर होते आणि मग लाडू आहेत ना असं जास्त करून आहे ना चिकट होतो, असा बसतो खाली. पण असा क्रंची जर पाहिजे असेल ना आपल्याला तर आपण आहे ना याचं जरा थोडंसं हे करून घ्यायचं, ह्याच्यामधून आहे ना या भांड्यामधून काढून घ्यायचं. आता बघा याचे कसे तुकडे होतात, असे छानपैकी तुकडे होतात याचे. आता हे बघा एकसारखे झालेत ना आपले. आता असेच आपण बदामाचे करून घेऊया, अपलोड करून घेऊया. आणि अक्रोड तसे सॉफ्ट असतात म्हणून ते वेगळे करून घ्यायचे. प्रत्येक ड्रायफ्रूट आहे ना कोणतं सॉफ्ट आहे, कोणतं हार्ड आहे. काजू, अक्रोड आणि पिस्ताशू हे सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे ते एकत्र केलं तरी चालतं. आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी असेल ना तर वेगवेगळं एकत्र केलं तरी चालेल. आता हे मी अक्रोड करून घेतले. आता ही बदाम आहेत ना, हे बदाम करून घेऊया. बदाम थोडी हार्ड असतात हां, असे क्रश करायला थोडेसे हार्ड असतात, हार्ड जातात ती, असं आहे, लवकर क्रश होत नाहीत. बाकीचे कसे पडदिशी होतात ना, पण बदाम आहे ना जरा ताकद लावायला लागते बदामला, लवकर क्रश होत नाही. पण आपल्याला मिक्सरमध्ये पावडर नको ना म्हणून हे ह्याच्यातून मी काढत असते. आणि खूप क्रंची असं लाडू लागतो ना खाताना, डिंकाचा लाडू खूप पौष्टिक आणि असा क्रंची लागतो. नाही बघा बदाम आपले बघा कसे खरपूस, आजपर्यंत कसे खरपूस तळले गेलेले आहेत ना, असे खरपूस होतात तळल्यावरती. आणि तळल्यामुळे आहे ना लाडवांचं आहे ना सेल्फ लाईफ वाढतं. एक पळी आता तेल घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा. आता गूळ टाकून घेणार आहोत. आता गूळ हा मी कापून घेतलेला आहे गूळ. आता गुळाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या प्रमाणे ठेवा. मी एवढ्या मिश्रणासाठी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आणि जी आपली वाटी आहे ना मापाची ते 2 वाट्या घेतलेल्या आहे. पण जर तुम्हाला याचं प्रमाण आहे ना पाहिजे असेल ना तर मी हे ग्राममध्ये किती ग्राम आहे
हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तेव्हा तुम्ही जरूर बघा. डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ना, जरूर बघा. आता हा गूळ कापून घेतला आहे ना, त्याच्यामुळे तो एकसारखा असा मेल्ट होईल. आता गूळ आपण आहे ना वितळवून घेऊया आणि ह्याचा ना एक तारी पाक करून घेऊया. आता मी गूळ वितळवते चांगला. आता आपला गूळ आहे ना कसा मेल्ट होत आलेला आहे ना, कारण ह्याचे कापून घेतला होता ना गूळ, त्यामुळे लवकर असा मेल्ट झालेला आहे. आता हे पूर्ण मेल्ट झालं पाहिजे. पूर्ण मेल्ट झालं ना की मग ह्याची एक तार आहे ना, ही मी तुम्हाला पाण्यामध्ये दाखवते. याची पाण्यात कशी गोळी होते ना ती दाखवते. तेवढीच गोळी करून घ्यायची, म्हणजे लाडू एकसारखे बांधले जातात. मग तुम्ही पंख्याखाली बसून लाडू बांधा. मिश्रण थंड झाले तरी तुम्ही लाडू बांधू शकता. फक्त ही आहे ना हे गुळाची आहे ना गोळी पाण्यात व्यवस्थित करता आली पाहिजे. एक तारी पाक आहे ना हा करता आला पाहिजे. मग तुम्हाला गूळ आहे ना कच्चा वगैरे घालायचा, डायरेक्ट आणायचा, किसून घालायला लागणार नाही, काही नाही. हे जर तुम्हाला जमलं ना एक तारी पाक आणि गुळाची गोळी पाण्यामध्ये चेक करायचं की मग तुम्हाला कोणतेही लाडू सहज बांधता येणार आहेत. आणि हे लाडू आहे ना पंख्याखाली बसून तुम्ही एकटे बांधू शकता. आता बघा कसं मेल्ट होत आलं ना, पण आता हे पूर्ण मेल्ट होऊ देणार मी. आता आपल्या गुळाचा पाक कसा एकसारखा झाला आहे ना, आपण तो चेक करून घेऊया. हे बघा, मध्ये गॅस थोडासा फास्ट करायचा, थोडा बारीक करायचा, चेक करताना बारीक करायचा आणि असं बघायचं, ह्याच्यावरती बघायचं. आता बघा एक तार येते ना त्याला, शेवटच्या थेंबाला अशी एक तार धरते. हां, ह्याला एक तारी पाक, हा एक तारी पाक आहे. बघा कसा एक थेंब थांबून थांबून सुटते. बघा तार आली ना त्याला, बघा कशी तार आली. आता आपण हा झाला एक तारी पाक, तर तोच आपण आहे ना सेम आता आपण पाण्यात चेक करायचा. आता हा तर स्पॅटुलावर झाला ना चेक करून, आता आपण हा पाण्यावर चेक करायचा. एकाच जागी टाकायचं असं आणि पाण्यामध्ये चेक करायचं. आता पाण्यामध्ये हा आहे ना बघा, ह्याची कसं हे बघा कसं एकसारखा येतो ना जवळ, हे बघा आला ना हा असा, हा एवढा झाला पाहिजे, एवढा, याच्यापेक्षा जास्त नको. असा हा एवढा गोळा झाला पाहिजे, असा हातावर आपल्याला उचलता आला पाहिजे, एवढा गोळा झाला पाहिजे. असा असा सॉफ्ट झाला पाहिजे, असा दिसतंय ना, असा सॉफ्ट गोळी झाली पाहिजे. ती कशी आता सॉफ्ट बघा कशी सॉफ्ट कशी गोळी झाली बघा, हे बघा झाली आहे ना, अशी गोळी झाली पाहिजे. बघा हाताला चिटकत नाही, काय नाही आहे ना, असे झाले पाहिजे. म्हणजे आपले लाडू पण असेच मस्त होतात, असं झालं पाहिजे. आणि आपल्या पाकामध्ये अजिबात पाणी नाही, आणि कधी लाडवामध्ये कधीही पाणी टाकायचं नाही पाक करताना, गुळाचा पाक करताना. आता आपण गॅस बंद करूया, नाहीतर आपला पाक आहे ना पक्का होईल, म्हणजे डबल पाक होईल. तर आता आपण गॅस बंद करूया. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना ही आपली मखाण्याची पावडर आहे. आपण मखाना वाटून घेतला होता, भाजून घेतला होता आणि वाटून घेतला होता ना, त्याची ही पावडर आहे. हा मखाना आहे, याची पावडर आपण टाकून घेऊया आणि ही मिक्स करून घेऊया. आता ही मखाण्याची पावडर आपली मिक्स झाली आहे ना, कॅल्शियम रिच असतं हे मखाना आहेत ना, कॅल्शियम रिच असतं. याच्यातले भरपूर सारे वस्तू आहेत त्याच्या टाकलेल्या, ह्या कॅल्शियमने भरपूर आहेत. कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. आणि तेल नॅचरल त्यांचं तेल. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना हे ड्रायफ्रूट्स आपण क्रश करून घेतलेत ना, हे टाकून घेऊया. हे अक्रोड आहेत, हे काजू आहेत, बदाम आहे, हे मिक्स आहे आणि हे पिस्ताशियो, हे आपण टाकून घेऊया आणि हे चांगले असे मिक्स करून घेऊया. एवढे सगळे ड्रायफ्रूट असतात ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आहे ना आपला लाडू आहे ना हा एक प्रकारे ड्रायफ्रूटचा लाडू असतो ना, ड्रायफ्रूट लाडू तो पण होऊन जातो आणि डिंकाचा लाडू पण होऊन जातो. आणि याला बाइंडिंग म्हणून आपलं गव्हाचं पीठ आहे, तर गहू पण हे पौष्टिक आहेत. पूर्णच आपण ड्रायफ्रूट खातो असं नाही ना, त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं प्रमाण असल्यामुळे लाडू चांगला बाइंड होतो आणि खायला पौष्टिक आहे. त्याच्यात सगळं काही पौष्टिक आहे. आता हे सगळं मिक्स झालं ना की मग आपण ह्याच्यामध्ये हे जायफळ, वेलची, सुंठ, पिपळी याची पावडर केली आहे ना, ही आपण टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे सगळीकडे सुकच आहे ना, सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पण डिंका आताच नाही टाकायचं याच्यात, कारण डिंका आपला इतका सॉफ्ट आहे ना, नुसतं तो टाकला आणि लाडू बांधायला घेतला ना तरी तो फुटणार आहे. म्हणून तो आपण नंतर टाकणार आहोत, आताच नाही टाकायचा. कारण आपण ह्याच्यावर आहे ना गुळाचा पाक टाकणार आहोत ना, मग तो डिंका आहे ना सगळा असा चिकट असा होऊन जाणार आताच टाकला तर. पहिलं ह्याला ना गुळ वगैरे सगळ्याचा पाकामध्ये हे भिजलं पाहिजे सगळं. आता ह्याच्यावर आपण आहे ना गुळाचा पाक टाकूया.
आणि हे आपण आता मिक्स करून घेऊया. हे खूप गरम आहे. गुळाचा पाक आपण चमच्याने हलवून घेऊया, चमच्याने एकसारखं करूया. गुळाचा पाक खूप गरम असतो, त्याचा चटका पण खूप चांगला जोरात लागतो, त्याच्यामुळे त्याला हात लावायला जायचं नाही. गुळाच्या पाकाला चमच्यानेच हलवून घ्यायचा आणि एकसारखं करून घ्यायचा. असं एकसारखं हलवून घ्यायचा. केलं. हां, आता आपलं मिश्रण आहे ना एकसारखं थंड करून झालेलं आहे, एकसारखं झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण डिंक टाकून घेऊया. आता बघा कुठे डाललं आहे ना, आणि मिश्रण पूर्ण असं थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये डिंक टाकून घेऊया. आता डिंक टाकत आहे ना आपण लाडू बांधायचा, कारण आपला डिंक भरपूर आहे ना, मग आपण टाकत बांधायचा. मिश्रण थंड झालं तरी लाडू बांधता येतात. आणि आहे ना डिंक असा हे का टाकता फुटलेला आहे, असा सहज फुटतो. त्याच्यामुळे ना आपल्याला तो काय करायचं नाही बघा, असं लाडू बांधायला घेतलं का असा सहज फुटणार, तो असा पावडर होणार त्याचे. आता आपण लाडू बांधूया. आता तुम्हाला ज्या आवडीचे ज्या साईजचे लाडू बांधायचे तसे बांधा. मीडियम साईजचे, मोठे, छोटे, जसे आवडेल तसे बांधा. आता मी मीडियम साईजचे बांधून घेते. असे सहज लाडू बांधले जातात. दिवसभरात तुम्ही एक लाडू खा, मुलांना द्या, लहान मुलांना द्या. फक्त जे बुजुर्ग लोक आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, असे सहज लाडू बांधला जातो. असं सहज बांधला जातो लाडू. तर त्यांना आहे ना काय करायचं, हे तर सगळं असं म्हणजे ह्याच्या ड्रायफ्रूट सगळे हे आहेत ना आपले क्रश केलेले आहेत, तर त्यांना तर काय म्हणजे असं चावायला जमणार नाही ना. मग आपण काय करायचं त्यांच्यासाठी की हे लाडू आहे ना, हे मिश्रण आहे ना थोडंसं त्यांच्यासाठी बाजूला काढायचं आणि मिक्सरला ह्याची पावडर करून घ्यायची पूर्ण मिश्रणाची. गूळ टाकल्यावरती सगळं मिश्रण आता बांधायला घेतोय ना तेव्हाच मिक्सरला ह्याची पावडर करून घ्यायची. ह्याची पावडर होते, छान पावडर होते. मग त्या पावडरमध्ये काही टाकायला लागत नाही. आणि जे लाडू आहेत ना असे लाडू वळून घ्यायचे, त्याचेही लाडू वळले जातात, असे लगेच लाडू वळले जातात. आता हे मिश्रण पूर्ण थंड आहे, याच्यात जास्तीचं प्रमाण काही नाही, जास्त तूप नाही आहे, कोणतंही जास्तीचं प्रमाण नाही आहे. असे लाडू सहज वळले जातात. आणि आपल्याला डिंक आहे ना हा लागेल तसा आपण याच्यात घ्यायचा, कारण हे भांडं बारीक आहे ना, त्याच्यामुळे मग लागेल तसा डिंक घ्यायचा. अशा मिश्रणामध्ये आहे ना डिंक घ्यायचा आणि लाडू बांधायचे. मग आपल्याला जेवढं घ्यायचं आहे ना तेवढं प्रमाण घ्यायचं आणि लाडू बांधायचं. असं सहज लाडू बांधला जातो. आणि ते डिंक आहे ना आता मोठा आहे ना, जरा कमी करायचं. मग असा डिंक सहज फुटला जातो. लाडूच्या आतमध्ये आहे ना डिंक आला ना खूप छान लागतो. आता हे असं एकसारखे तुम्ही लाडू बांधा, पाहिजे त्या प्रमाणात बांधा. मी ते एका हातानेच बांधत असते. पूर्ण 15-20 किलोचे लाडू आहेत ना एका हातानेच बांधते, मला सवय झालेली आहे. असे सहज लाडू वळतात. आणि तुम्ही फॅनखाली बसा आणि लाडू बांधा आरामशीर, काही नाही. आता मी हे सगळं घेऊन जाणार आहे आणि फॅनखाली बसणार आहे. आता किचनमध्ये आहे ना हे सगळं फॅन खाली घेऊन जाणार आहे आणि तिथे बांधणार आहे. मग मी परत तुम्हाला दाखवते आता हे सगळं. हे बघा असं सहज लाडू बांधला जातो. डिंकाचे लाडू असे सहज बांधले जातात. जसं जसं आपलं मिश्रण कमी होईल ना तसं तसा डिंक घ्यायचा आणि त्याच्यात टाकायचा. असे सहज लाडू होतात, असे गोड होतात, सहज एकसारखं लाडू होतो. आता आपले सर्व लाडू बांधून झालेले आहे. ते आता लावून ठेवत आहे. ते लाडू बांधून ठेवत आहे एकसारखे. आता झालेले आहेत ना लाडू, असे एकसारखे लाडू बांधून होतात. मिश्रण थंड झाले ना तरी आपले लाडू मस्त बांधून झालेले आहे. ते लावून ठेवत आहे. कशी वाटली तुम्हाला माझी लाडूंची रेसिपी कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला जर लाडूंची रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल करा. आता हे सगळे लाडू बांधून झालेले आहे. ते थंड मिश्रण आहे. आता ते तुम्हाला दाखवायसाठी मी ठेवलं होतं बांधायचं. हे आपले एवढे लाडू झालेले आहे त्या मिश्रणाचे. आता आपले मिश्रण लाडू तयार आहे. आता तुम्हाला पूर्ण मिश्रण थंड आहे ना त्याचा लाडू बांधून दाखवते. याचा लाडू सहज बांधायला दाखवतो. तुम्हाला पाहिजे ना तेवढं तुम्ही बांधा. हे बघा मिश्रण थंड झाले ना, आता फॅनवरती चालू आहे आणि मी फॅनखाली बसून सगळे लाडू बांधले. कारण मिश्रण थंड झाले ना तरी आपले लाडू बांधले जातात. तर जास्त तूप नाही वापरायचं, नाही तर मग लाडू आहेत ना असे काही ठेवले ना तर बसतात, दबतात, खाते लाडू आहेत ना ते दबून जातात. तर मग तसं नाही करायचं, प्रमाणातच वापरायचं तूप. मिश्रण सगळं बरोबर झालेलं आहे. हे बघा लाडू बांधून झालेलं आहे ना एकसारखा. तुम्हाला माझ्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि नोटिफिकेशनसाठी ऑन करा. आता बघा हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे ना, कसं भुसभुशीत आहे ना.
तर हे थोडं मिश्रण राहिलं ना याच्यामध्ये तुम्हाला मोठा पण लाडू बांधून दाखवते. हे बघा म्हणजे हातात बसेल ना एवढं घ्यायचं आणि ह्याचा तुम्ही हे ना पाहिजे तेवढा मोठा लाडू बांधू शकता, पाहिजे तेवढा छोटा पण लाडू तुम्ही बांधू शकता. अर्धा मिश्रण मी ठेवलं होतं आणि अर्ध्याचे लाडू रात्री बांधले होते. आता हे बघा हे माझे दुसऱ्या दिवसाचे लाडू आहेत. हे बघा सहज लाडू बांधला जातो, पाहिजे तेवढा मोठा आणि सहज लाडू बांधला जातो. हे बघा हे आहे ना ते मी मोठे लाडू बांधून ठेवलेच. हे बघा हे मोठे आहेत लाडू, हे मीडियम साईजचे आहेत आणि हे एकदम छोटे आहेत. बघा किती छोटे आहेत, हे एकदम छोटे आहेत, हे मीडियम साईजचे आहेत आणि हा मोठा लाडू आहे. असा कोणत्याही साईजचे तुम्ही लाडू बांधू शकता, मिश्रण थंड झाले तरीही. आता हे मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. हे माझ्या लाडूंची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कमेंट्स करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू. तर हे मी डिंकाचे लाडू बनवलेले आहेत. कसे वाटले तुम्हाला जरूर तुम्ही सांगा आणि शेअर करा, थम्सअप करा. आता हे मोठे मोठे लाडू आहेत, हे मी तुम्हाला दाखवायसाठी म्हणून हे बांधलेले आहेत आणि हे पण मीडियम साईजचे करणार आहेत यांना. आणि हे मिश्रण थंड झाल्यावर बांधता येतात म्हणून हे मोठे मोठे लाडू बांधलेले आहेत. थँक्यू.